आमचे गेल्यान तू बिब्या सीझन असताना बिब्या अपकरी आणि फोवा चटणी इट्स अ मस्ट फॉर द ब्रेकफास्ट. सो आजचे आमगेले व्हिडिओ फुल पळयांची फॉर द रेसिपी. आवाज बिब्या करेनी पवा चटणी करता बिब्बू सो लय टेरेस जाता. कुकरांगाने 2 मीठ टाका. त्याल घालतं कायलेंत सासम जाता. घालता मीठ घालता. छान एक गोडा फुटू घालता. सोय घालता. ಆ ಪವಾ ಚಟ್ನಿಗೆ ಗೋಡ ಸ್ವಲ್ಪ ಗೀಸುನ್ ಗೆತ್ತ मग जिरे कोथिंबीर मिरसांग पुरा वाटून घेता. जिरे कोथिंबीर एक मिरसांग कुटकू घालून पिठी करतात फवा चटणीक. मीठ घालता. हे वाटील घालता. सोय घालून चिरडून घेता. फोव घालता.
फोवा एक फण्ण घालता त्या सासम घालता then करदेव घालता पण घालता बिब्बे अपकरेने फोवा चटणी रेडी जाला तुम्ही वे ट्राय करांची आणि कशी जाला म्हणून कमेंट कोण सांगू का प्लीज आमच्या चॅनलाक सपोर्ट करूक लाईक आणि कमेंट घाल्यांची थँक्यू